बोलवलं आहे की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे 31 तारखेला गोव्यात त्यांचं आगमन होत आहे। 1-2 दिवस ते गोव्यात आहेत। गोव्यात त्यांची पहिली सभा ही साळगावला आहे। सभा 4:30 वाजता आहे माननीय उद्धव ठाकरे साहेबांची। त्यानंतर 1 तारखेला त्यांची सभा उद्धवजींची कुंकळीला आहे। ह्याशिवाय म्हापसा आणि पणजीमध्ये युतीच्या सभा होतील। प्रधानमंत्री येऊन गेले, खूप मोठी गर्दी झाल्याचं चित्र दिसलं। गोव्याच्या अनेक रस्त्यांवरती कर्नाटक रोड ट्रान्सपोर्टच्या बसेस मला दिसल्या। त्याच्यामुळे सभा कर्नाटकची होती की गोव्याची होती याच्याविषयी थोडं लोकांच्या मनात संभ्रम आहे। युवा सेना प्रमुख आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांचं आगमन गोव्याला होत आहे। तर त्यांचा रोड शो मोठ्या प्रमाणात कुंकळीमध्ये होईल। अवकातीची भाषा कोणी केली, काय केली, देशाला आणि महाराष्ट्राला सगळ्यांची अवकात माहीत असते। योग्य वेळी जनता अवकात दाखवत असते। महाराष्ट्राला एक परंपरा आहे चांगलं बोलण्याची मुख्यमंत्र्यांकडून। त्यांनी हा वारसा जपला पाहिजे। त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि मग अवकातीची भाषा बोलावी।